संत संसाराची आसक्ती सोडून परमार्थाची कास धरण्यास सांगतात. परमार्थ कशासाठी असं विचारलं तर म्हणतात शाश्वत सुखासाठी. आता सुख तर संसारातही मिळतं, मग परमार्थातल्या सुखाचं वेगळं काय कौतुक असा प्रश्न सामान्यांना पडतो. संसार आणि परमार्थ दोन्हीतही सुख मिळतं, मात्र या दोन सुखात परिणामतः जे अंतर पडतं ते कल्पनेबाहेरचं आहे. पहाटेच्या वेळी पूर्व क्षितिजावर सूर्य उगवताना लालिमा पसरते, अशीच लालिमा पश्चिम क्षितिजावर सूर्य मावळतानाही विराजमान असते. दोन्ही वेळची लालिमा सारखी असली तरी परिणाम भिन्न आहे. पूर्वेची लालिमा दशदिशांना उजळून टाकणाऱ्या प्रकाशाकडे घेऊन जाणारी आहे आणि पश्चिमेची लालिमा दशदिशांना अंधारून टाकणाऱ्या अंधकाराकडे नेणारी आहे. संसारातील सुख हे पश्चिमेच्या लालिमेसारखं, तर परमार्थातील सुख हे पूर्वेच्या लालिमेसारखं आहे. पारमार्थिक सुख आत्मज्ञानाची पहाट घडवणारं आणि जीवन सर्वार्थाने प्रकाशमान करणारं आहे, तर संसारातील सुख विषयवासनेचा अंधकार घेऊन येणारं. परमार्थ आणि प्रपंच या दोन सुखातील अंतर एकदा स्पष्ट झालं आणि पारमार्थिक सुखाची गोडी लागली की प्रपंचातील नश्वर सुखाची अभिलाषा सहज नष्ट होते आणि माणूस पुन्हा पुन्हा पारमार्थिक सुखाची अपेक्षा धरतो. इतकेच काय, पण याच सुखासाठी पुनर्जन्मही मागतो. लागलासे जीवा नाथांचा जिव्हाळा, लागलासे जीवा नाथांचा जिव्हाळा. लागलासे जीवा नाथांचा जिव्हाळा. हा सुख सोहळा कायमे वर्णावा, हा सुख सोहळा कायमे वर्णावा. लागलासे जीवा नाथांचा जिव्हाळा, लागलासे जीवा नाथांचा जिव्हाळा. हा सुख सोहळा कायमे वर्णावा, हा सुख सोहळा कायमे वर्णावा. एक रूप झालो नाथांच्या मंदिरी, एक रूप झालो नाथांच्या मंदिरी, एक रूप झालो नाथांच्या मंदिरी. सुखावत गेली स्वप्ने भक्ती रूपे सारी, एक रूप झालो नाथांच्या मंदिरी, एक रूप झालो नाथांच्या मंदिरी. सुखावत गेली स्वप्ने भक्ती रूपे सारी. ह्याच क्षणासाठी पुनर्जन्म व्हावा, ह्याच क्षणासाठी पुनर्जन्म व्हावा. हा सुख सोहळा कायमे वर्णावा. लागलासे जीवा नाथांचा जिव्हाळा, लागलासे जीवा नाथांचा जिव्हाळा. हा सुख सोहळा कायमे वर्णावा.
एकनाथ नाम, एक तारी नाम घे एकनाथ नाम. एक तारी नाम घे एकनाथ नाम, एक तारी नाम घे एकनाथ नाम. ब्रह्मानंदी लीन झाला आत्माराम, ब्रह्मानंदी लीन झाला आत्माराम. जीव शिव भेटीचा योग हा घडावा, जीव शिव भेटीचा योग हा घडावा. हा सुख सोहळा कायमी वर्णावा. लागलास जीवानाथांचा जिव्हाळा, लागलास जीवानाथांचा जिव्हाळा. हा सुख सोहळा कायमी वर्णावा, हा सुख सोहळा कायमी वर्णावा. निर्विकल्प झाले अंतर्बाह्यमान, निर्विकल्प झाले, निर्विकल्प झाले अंतर्बाह्यमान, निर्विकल्प झाले. निर्विकल्प झाले अंतर्बाह्यमान, नाथमय झाला परब्रह्म प्राण, नाथमय झाला परब्रह्म प्राण. याच क्षणी जीव माझा समाधिस्थ व्हावा, याच क्षणी जीव माझा समाधिस्थ व्हावा. हा सुख सोहळा कायमी वर्णावा, हा सुख सोहळा कायमी वर्णावा. लागलास जीवानाथांचा जिव्हाळा, लागलास जीवानाथांचा जिव्हाळा. हा सुख सोहळा कायमी वर्णावा, हा सुख सोहळा कायमी वर्णावा. हा सुख सोहळा कायमी वर्णावा.